नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऑनलाईन लर्निंगमध्ये टीचमिंट या ॲपचा वापर कसा करावा याबद्दल आपण शिकणार आहोत। सर्वप्रथम आपल्याला टीचमिंट ॲप हे प्ले स्टोरवरून डाउनलोड करून घ्यावे लागेल। प्ले स्टोरमध्ये गेल्यानंतर सर्च बॉक्समध्ये टीचमिंट हे नाव टाकावे, TACHMINT। त्यानंतर सर्च करावे। सर्च केल्यानंतर आपल्यासमोर टीचमिंट ॲप या पद्धतीने येतं। इन्स्टॉल या बटनावर क्लिक करून ते आपण इन्स्टॉल करून घ्यावे। टीचमिंट ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन या बटनावर क्लिक करावे। त्यानंतर अशा पद्धतीचा सरफेस आपल्या समोर दिसेल। आपल्याला यातून जी भाषा पाहिजे ती आपण निवडावी। इंग्लिश असेल, हिंदी असेल, मराठी असेल, मी इथे इंग्रजी निवडतो। त्यानंतर कंटिन्यू करावे। कंटिन्यू केल्यानंतर असा सरफेस आपल्याला दिसेल। इथे मोबाईल नंबरच्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकावा। मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला या मोबाईल नंबरवर एक OTP येतो। त्यासाठी सेंड OTP या बटनावर क्लिक करावे। OTP आल्यानंतर तो ऑटो फिल होतो। त्यानंतर असा सरफेस आपल्यासमोर दिसेल। त्यानंतर स्टुडंटवर क्लिक करावे। स्टुडंटवर क्लिक केल्यानंतर नेममध्ये आपले नाव टाकावे। त्यानंतर खाली ॲड प्रोफाईल पिक्चर म्हणून असा ऑप्शन येईल। जर आपल्याला प्रोफाईल पिक्चर ॲड करायचं असेल तर आपण यावर क्लिक करावे। त्यानंतर आपल्या गॅलरीमधून आपल्याला हवा तसा प्रोफाईल पिक्चर आपण तिथं सिलेक्ट करून घ्यावा। नंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करावे। कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीने सरफेस आपल्यासमोर असेल। आता इथे आपल्याला सांगण्यात आलेलं की इनरोल इन युअर फर्स्ट क्लासरूम। इनरोल म्हणजे नोंदणी करा। आता आपल्याला आपल्या क्लासरूमसाठी नोंदणी करावी लागेल। आता इथे आपल्याला काहीच करता येत नाही जोपर्यंत आपले शिक्षक आपल्याला इन्व्हाइट लिंक पाठवत नाहीत। मग आपल्या सरांनी इन्व्हाइट लिंक आपल्या व्हॉट्सअपवर पाठवली असेल ते आपण आपल्या व्हॉट्सअपवर जाऊन चेक करावे। आपल्या सरांनी आपल्याला व्हॉट्सअपवर जो मेसेज पाठवला आहे तो या पद्धतीने असेल, युअर टीचर। त्यानंतर शिक्षकाचं नाव असेल, हॅज इन्व्हायटेड यू टू जॉईन द क्लासरूम क्लास 8 द नॉन सेमी सब्जेक्ट हिस्ट्री आणि क्लासरूम ID दिलेला असेल। तो क्लासरूम ID कॉपी करून घ्यावा। कॉपी केल्यानंतर जी खाली लिंक दिली आहे त्या लिंकवर क्लिक करावे। लिंकवर क्लिक केल्यानंतर टीचमिंट यावर क्लिक करावे। अशा पद्धतीने आपण आपल्या टीचमिंट या ॲपमध्ये येतो। त्यानंतर आल्यानंतर आपल्याला इथं दिसतं क्लास 8 नॉन सेमी अप्रूव्हल पेंडिंग। आता आपण इनरोलमेंटसाठी आपल्या शिक्षकाकडे मेसेज पाठवलेला आहे। जोपर्यंत आपले शिक्षक आपलं इनरोलमेंट ॲक्सेप्ट करत नाहीत, आपल्याला अप्रूव्ह करत नाहीत, तोपर्यंत आपण ते क्लासरूम जॉईन करू शकत नाहीत। हे पहा, इथे शिक्षकांनी आपली रिक्वेस्ट अप्रूव्ह केलेली आहे। आता आपण आपल्या जो काय वेळ आहे त्या वेळेनुसार या क्लासमध्ये ॲड होऊ शकतो। आपल्या क्लास 8 नॉन सेमीवर आपण क्लिक केल्यानंतर या पद्धतीने सरफेस येतो। त्यानंतर आपण जॉईन लाईव्ह यावर क्लिक करावे जर आपल्या क्लासची वेळ झाली असेल तर। जॉईन लाईव्हवर क्लिक केल्यानंतर काही परमिशन मागतात, अलाउ कराव्या। परमिशन अलाउ केल्यानंतर अशा पद्धतीने आपण आपल्या क्लासमध्ये ॲड होतो। आता इथे आपल्याला शिक्षक आपली क्लास सुरू करतील त्या पद्धतीने आपल्याला हे इथे दिसेल। यानंतर पुन्हा पुढच्या वेळेस इनरोल करण्याची गरज नाही, फक्त आपण आपल्या क्लासवर जाणं आपल्या वेळेनुसार आणि जॉईन होणं। आपण जॉईन झालो की आपोआप आपल्या क्लासला आपण जॉईन होऊन जातो।